Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. गाडी बंद पण मागे बंद पण देवल नंतर मागे गाडी घेऊन वचून आलो ते पहिला बॅग दोन बॅग एक राव ते काढून गेला झाला ते ते झाडा घेऊन पडले मागे अगदी श्यामजवळ काढले थँक्यू सो मच आम्ही होतं आमचं आते मॅडम बॅग थँक्यू. कारवार शहरात मंगळवारी रात्री ढगफुटीसारखे दृश्य निर्माण जाऊन सुमारे 1 तास पाऊस कारवार शहरात मंगळवारी रात्री ढगफुटीसारखे दृश्य निर्माण जाऊन सुमारे 1 तास पाऊस कोसळलो. त्या पावसाक लागून कारवारच्या आरगा या परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. त्या दरम्यान ज्यांचे सुमारे 1 किलोमीटर ह्यो वाहनांच्यो रांगा लागलेल्यो. दरम्यान त्याच वेळाचेर कृष्णानंद काणकोणकर हो आपल्या पत्नीसह स्कूटीवरून चलत म्हणजे मार्गाल्यान जी वाट काढीत तो पाण्यात वचत असताना त्याच्याकडे जे सोने आणि रोख रक्कम असलेली बॅग त्या पुरातल्यान वाहून गेली. त्यानंतर काणकोणकर ह्याने ही जी माहिती अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर अधिकारी त्या घटनास्थळी येऊन सुमारे त्या पुराच्या पाण्यातल्यान 1.5 किलोमीटरच्या अंतराचेर पाण्यातल्यान चलत वचून ती बॅग तेंच्यांनी बॅग सोदुपा खातीर शोध मोहीम सुरू केली. तब्बल 1.5 किलोमीटर फिरल्यानंतर ती बॅग तेंका सापडली आणि तेंच्यांनी ती बॅग जो कृष्णानंद काणकोणकर असा त्याच्या पत्नीच्या ताब्यात दिल्ली असा. अग्निशमन दलाच्या या कौतुकास्पद कामगिरीबद्दल त्यांचे कारवारच्या परिसरातल्यान त्यांचे अभिनंदन जाता. तसेच हो अचानक कोसळलेल्या पावसाक लागून गणेश भक्त आशिल्ले ते गणेश भक्तांची थोडंसं हिरमट झालो असा. हांव फ्रुडंटा खातीर प्रमोद पोंडे.